नमस्कार. कलरफुल लाईफ विथ SD आर्ट या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण आज काढणार आहोत 5 ते 1 ठिपक्यांची खूप सुंदर, आकर्षक आणि झटपट होणारी रांगोळी. याप्रमाणे आपल्याला 5 ठिपके टाकून घ्यायचे आहेत आणि सुरुवातीचा आणि लास्टचा सोडून ठिपक्याखाली ठिपका काढायचा आहे. 1 ठिपका येईपर्यंत. याप्रमाणे रांगोळी खूप सुंदर, आकर्षक आहे. रांगोळी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशा छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ सर्वांना, जास्तीत जास्त सर्वांना व्हिडिओ शेअर करा. तुमच्या कमेंट्स वाचून खूप मोटिवेशन मिळतं, सो कमेंट करायला आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. कीप वॉचिंग. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. थँक्यू.